शिवसेना हा जनसामान्यांचा आवाज आहे. तो दाबून टाकण्याचा प्रयत्न केला तर आगामी निवडणुकांमध्ये जनताच योग्य ते उत्तर देईल, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. आज जळगावात पाचोरा इथल्या एका जाहीर सभेत ते बोलत होते. सत्तांतरानंतर ठाकरे यांची जळगावातली ही पहिलीच जाहीर सभा होती. अवकाळी पाऊस, गारपीट अशा नैसर्गिक संकटामुळे शेतकरी संकटात आहे, पण या विद्यमान सरकारला त्याची काळजी नाही. आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांना लगेचच कर्जमुक्त केलं होतं, असं ते म्हणाले. या सभेमध्ये सुषमा अंधारे, विनायक राऊत, संजय राऊत, अंबादास दानवे यांनी आपल्या भाषणातून केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. या जाहीर सभेपूर्वी R.O. पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं.